नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक मागणे, बाळासाहेब देसाई कॉलेज पाटण. बऱ्याच विद्यार्थ्यांना 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना फायनल हा टॉपिक थोडासा अवघड जातो, परंतु या टॉपिक सारखा सोपा प्रॉब्लेम नाही. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, आपल्याला 11वी मध्ये क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्झॅक्शन हा टॉपिक तुम्ही पाहिला असेल. क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, ज्या ट्रान्झॅक्शन दिलेले आहे त्याचे क्लासिफाय करायचे. एक्सपेन्सेस वेगळे घ्यायचे, इन्कम वेगळे घ्यायचे, असेट वेगळे घ्यायच्या आणि लायबिलिटी वेगळे घ्यायच्या. तोच टॉपिक आपल्याला इथं घ्यायचा आहे, फक्त फॉर्मॅट मध्ये घ्यायचा आहे. तर फायनल अकाउंट मध्ये पहिल्यांदा ट्रेडिंग अकाउंट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तुम्ही एका पेजवर तयार करायचा, एका पेजवर, आणि पूर्ण समासाचा सुद्धा वापर करा. समासाचा सुद्धा वापर करा. सरासरी ट्रेडिंग अकाउंट हा 9 ओळीचा असला पाहिजे आणि 15 ओळीचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असला पाहिजे. 9 ओळीचा ट्रेडिंग अकाउंट, 15 ओळीचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, आणि त्यानंतर बॅलन्स शीट 15 ते 20 ओळीची. तर अशा पद्धतीने समोरासमोर शक्यतो फायनल अकाउंटचा प्रॉब्लेम सोडवताना समोरासमोर पेजवर सोडवायचा. या एका पेजवर पूर्ण ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 मार्च, डेबिट क्रेडिट, त्यानंतर बॅलन्स शीट, लायबिलिटी रुपीज, असेट्स रुपीज, आणि इनर कॉलम आउटर कॉलम असे डबल रुपीज कॉलम डबल करायचे. तर या पद्धतीने केल्यानंतर हा फॉर्मॅट तुम्हाला पाठ झाला पाहिजे आणि हा फॉर्मॅट तुम्ही पुन्हा पुन्हा लिहिला पाहिजे. 50 प्रॉब्लेम फायनल अकाउंटचे आपले होतील, तर 50 प्रॉब्लेम मध्ये तुम्ही 25 वेळा हा फॉर्मॅट तयार करा, कुठेही खडाखोड होणार नाही. या पद्धतीने फॉर्मॅट तुम्ही तयार केला तर, उदाहरणार्थ ट्रेडिंग अकाउंटचा फॉर्मॅट तुम्ही सगळ्यांनी लिहून ठेवायचा. टू ओपनिंग स्टॉक, टू परचेसेस, लेस रिटर्न आउटवर्ड किंवा परचेस रिटर्न, टू वेजेस, आणि खाली 5 ओळी सोडायच्या. वेजेसच्या खाली 5 ओळी सोडायच्या. असतील ट्रान्झॅक्शन तर लिहायचे, नसतील तर सोडून द्यायचे 5 ओळी. त्यानंतर या बाजूला बाय सेल्स, लेस रिटर्न इनवर्ड, त्यानंतर बाय हे कधीतरी येणारा ट्रान्झॅक्शन आहे. बाय गुड्स फायर, गुड्स स्टोलन, गुड्स डिस्ट्रीब्युटेड, गुड्स स्क्रॅप्ड, म्हणजे कोणत्याही कारणानं माल गेला तर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला द्यायचा. गुड्स फायर माल जळाला, माल गेला. गुड्स स्टोलन चोरी झाला, गेला. गुड्स डिस्ट्रीब्युटेड वाटला, माल गेला. स्क्रॅप्ड माल खराब झाला, माल गेला. आणि त्यानंतर गुड्स टेकन बाय पार्टनर म्हणजे ड्रॉइंग, जर दिला असेल तर ऍडजस्टमेंट मध्ये दिला असेल तर ड्रॉइंग शीट लिहायचा, त्याचा डबल इफेक्ट कॅपिटल मधून लेस करायचा. आणि शेवटी बाय क्लोजिंग स्टॉक, ही तुम्हाला कंपल्सरी ऍडजस्टमेंट आहे, क्लोजिंग स्टॉक. तर अशा पद्धतीने ट्रेडिंग अकाउंटचा फॉर्मॅट तुम्ही अगोदरच लिहून ठेवायचा. आणि त्यानंतर मग लिहायचा एक्सपेन्सेस इन्कम. या बाजूला एक्सपेन्सेस इन्कम यामध्ये टू सॅलरी, टू टेलिफोन बिल, टू रेंट, टू इंटरेस्ट पेड, टू इंटरेस्ट डेबिट, ऍडव्हर्टाइजमेंट, ऑडिट फीज, इलेक्ट्रिसिटी बिल, ट्रॅव्हल एक्सपेन्सेस, टू इन्शुरन्स, टू बॅड डेट्स, त्यामध्ये ऍड न्यू आरडीडी, आणि मग लेस ओल्ड आरडीडी. आणि त्यानंतर मग ऍडजस्टमेंट आलेला डिप्रिशिएशन ऑन मशिनरी, डिप्रिशिएशन ऑन फर्निचर, डिप्रिशिएशन ऑन प्लांट अँड मशिनरी, डिप्रिशिएशन ऑन लँड अँड बिल्डिंग. ज्या ऍडजस्टमेंट असतात त्या इकडे या बाजूला घ्यायचा. ग्रॉस प्रॉफिट, हा इथं जो आपण ग्रॉस प्रॉफिट तयार करतो तो इथे लिहायचा ग्रॉस प्रॉफिट. इथं 2 ग्रॉस प्रॉफिट. इकडची क्रेडिटची टोटल मोठी आली तर ग्रॉस प्रॉफिट येतो, डेबिटची टोटल मोठी आली तर या बाजूला ग्रॉस लॉस येतो. ग्रॉस लॉस आला तर इकडे ट्रान्सफर करायचा, ग्रॉस प्रॉफिट आला तर इकडे ट्रान्सफर करायचा. आणि या बाजूला काही ट्रान्झॅक्शन येतात. त्या ट्रान्झॅक्शन म्हणजे कोणत्या, तर बाय रेंट रिसिव्ड, बाय कमिशन रिसिव्ड, बाय डिव्हिडंड रिसिव्ड. म्हणजे ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला दिलेले एक्सपेन्सेस असतात आणि ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला दिलेले इन्कम असतात. डिस्काउंट. तर अशा पद्धतीनं ग्रॉस प्रॉफिट मध्ये ऍड करा, त्याची टोटल इथं घ्या,
क्रेडिटची टोटल इकडे घ्या, क्रेडिटच्या टोटल मधून डेबिट टोटल वजा करायची, म्हणजे तुम्हाला डिफरन्स मिळेल नेट प्रॉफिट। आणि हा नेट प्रॉफिट तुम्ही त्या पार्टनरला, दोन पार्टनर असतील तर दोन पार्टनरना इक्वल वाटायचा, किंवा प्रॉब्लेम मध्ये रेशिओ दिलेला असतो, रेशिओ दिला असेल तर रेशिओ मध्ये वाटायचा। म्हणजे समजा 5,000 रुपये प्रॉफिट असेल तर 5,000 रुपये इक्वल वाटायचा, म्हणजे किती येणार 2,500 2,500। पण 5,000चा जर रेशिओ दिला असेल 3:2 तर कसं वाटणार 3,000 आणि 2,000, समजलं? तर या पद्धतीनं आलेला प्रॉफिट तुम्ही दोन पार्टनरला इक्वल वाटायचा। आणि त्यानंतर इकडे बॅलन्स शीट, बॅलन्स शीटचा सुद्धा फॉर्मॅट याच पद्धतीने लिहायचा। कॅपिटल त्यामध्ये ए आणि बी, ए म्हणजे आबाच्या कॅपिटल मधून लेस ड्रॉइंग्स, त्यामध्ये ऍड इंटरेस्ट ऑन कॅपिटल लिहून ठेवा। त्यानंतर नेट प्रॉफिट असेल तर ऍड करा, नेट लॉस असेल तर लेस करायचा। तर या पद्धतीनं त्यानंतर आबाचं कॅपिटल लिहायचं, खाली 5 ओळी सोडायच्या, बाबाचं कॅपिटल लिहा, खाली 5 ओळी सोडा, आणि 5 लायबिलिटी लिहायच्या। 5 लायबिलिटी पाठ करायच्या सगळ्यांनी, सन्ड्री क्रेडिटर्स, बिल्स पेबल, बँक लोन, बँक ओव्हरड्राफ्ट, आउटस्टँडिंग। मग आउटस्टँडिंग रेंट असेल, आउटस्टँडिंग वेजेस असेल, आउटस्टँडिंग ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस असेल, आउटस्टँडिंग सॅलरी असेल। आउटस्टँडिंग म्हटलं की ऍड करायचं आणि लायबिलिटी साइडला लिहायचं। आणि त्यानंतर कधीतरी येणारी ही लायबिलिटी आहे रिझर्व किंवा फंड, जनरल रिझर्व, रिझर्व फंड। तर हे रिझर्व आहे, त्याला मी स्टार करून ठेवतो, कधीतरी येणारी ही लायबिलिटी आहे। पण ह्या 5 मात्र येतात, 5 पैकी 2-3 तरी येतात। या बाजूला असेट साइडला कॅश इन हँड, कॅश ॲट बँक, इन्व्हेस्टमेंट 10% दिलं तर 10% इन्व्हेस्टमेंट लायचं आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट ऍड करायचं, ठीक आहे, त्याला इंटरनल ऍडजस्टमेंट म्हणतात। सन्ड्री डेटर्स, डेटर्स मध्ये नेहमी लक्षात ठेवायचं 3 ओळी सोडायच्या, प्रीपेड रेंट असेल, प्रीपेड इन्शुरन्स असेल, ऍडजस्टमेंट इथं। त्यानंतर क्लोजिंग स्टॉक ऍडजस्टमेंट आहे, मशिनरी त्यामध्ये लेस डिप्रिशिएशन, बिल्डिंग लँड अँड बिल्डिंग लेस डिप्रिशिएशन, एक ओळ सोडा जर ऍडजस्टमेंट असेल तर। आणि त्यानंतर मग गुडविल, पेटेंट, कॉपीराइट, ट्रेडमार्क या 4 इनटँजिबल असेट आहे। इनटँजिबल अदृश्य, व्हिजिबल, अनव्हिजिबल, म्हणजे त्याला स्पर्श करता येत नाही किंवा त्या आपल्याला डोळ्याने दिसत नाही। गुडविल, पेटेंट, कॉपीराइट, ट्रेडमार्क। त्यानंतर मोटार व्हॅन असेट आहे, प्रिमाइसेस असेट आहे, फ्री होल्ड प्रॉपर्टी असेट आहे, पिक्चर्स असेट आहे, लूज टूल्स असेट आहे, फर्निचर, या सर्व असेट येतात। तर नेहमी विद्यार्थ्यांनी याच पद्धतीने हा फॉर्मॅट लक्षात ठेवला। आणि ऍडजस्टमेंट 5 कंपल्सरी लक्षात ठेवायच्या। पहिली ऍडजस्टमेंट क्लोजिंग स्टॉकचे 2 इफेक्ट, क्लोजिंग स्टॉक इकडे लिहायचा आणि क्लोजिंग स्टॉक दुसरी ऍडजस्टमेंट आहे डिप्रिशिएशन। मग डिप्रिशिएशन म्हणजे मशिनरी मध्ये वजा करा, डिप्रिशिएशन ऑन मशिनरी तर मशिनरी मध्ये वजा करायचा, डिप्रिशिएशन ऑन बिल्डिंग असेल तर बिल्डिंग मध्ये वजा करायचा, डिप्रिशिएशन ऑन फर्निचर असेल तर लेस डिप्रिशिएशन फर्निचर मध्ये। आणि ते तिन्ही पण डिप्रिशिएशन इथं लिहायचं, डिप्रिशिएशन ऑन मशिनरी, डिप्रिशिएशन ऑन फर्निचर, डिप्रिशिएशन ऑन बिल्डिंग। दुसरी ऍडजस्टमेंट आउटस्टँडिंग सॅलरी, आउटस्टँडिंग म्हटलं की ऍड करायचं, आउटस्टँडिंग म्हटलं की ऍड करायचं, प्रीपेड म्हटलं की लेस करायचं। मग आउटस्टँडिंग म्हटलं की आउटस्टँडिंग सॅलरी, सॅलरी मध्ये ऍड करायचं, आउटस्टँडिंग वेजेस, वेजेस मध्ये ऍड करायचं, आणि ऍड करायचं आणि लायबिलिटी साइडला लिहायचं आउटस्टँडिंग सॅलरी, आउटस्टँडिंग वेजेस। तिसरी ऍडजस्टमेंट। चौथी ऍडजस्टमेंट आहे प्रीपेड इन्शुरन्स। मग प्रीपेड इन्शुरन्स म्हटलं की इन्शुरन्स मध्ये लेस करायचा, प्रीपेड रेंट असेल तर रेंट मध्ये लेस करायचा। तर या पद्धतीनं प्रीपेड म्हटलं की लेस करा, आउटस्टँडिंग म्हटलं की ऍड करा, प्रीपेड म्हटलं की लेस आणि प्रीपेड इन्शुरन्स इथे लिहायचा, प्रीपेड इन्शुरन्स असेट साइडला। त्यानंतर 5वी ऍडजस्टमेंट आहे बॅड डेट्स आणि आरडीडी। तर नेहमी लक्षात ठेवायचं सन्ड्री डेटर्स दिलेले असतील तुम्हाला 12,000, त्याच्यामध्ये 2,000 रुपये बॅड डेट्स म्हणजे 12,000तून 2,000 वजा राहिले 10,000 आणि 10,000वर आरडीडी काढायचा। हा क्रम बदलायचा नाही, पहिल्यांदा बॅड डेट्स वजा करा, नंतर आरडीडी वजा करा। आणि हे आलेले बॅड डेट्स आणि आरडीडी इथं लिहायचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला बॅड डेट्स आणि आरडीडी, आणि त्याच्यातून ओल्ड आरडीडी जो ट्रायल बॅलन्स मध्ये दिलेला असतो ओल्ड आरडीडी तो इथं वजा करायचा। तर अशा पद्धतीनं तुम्ही 11वीचा विद्यार्थी असू द्या किंवा 12वीचे विद्यार्थी असू द्या, अशा पद्धतीने तुम्ही सोडवला पाहिजे। आणि जर तो 11वीचा विद्यार्थी असेल तर फक्त एकच कॅपिटल, एकदाच कॅपिटल येतं,
इथं पार्टनरची 2 नावं येत नाहीत, तर एकच पार्टनर येतो, एवढाच बदल आहे. ऍडजस्टमेंट त्याच आहे, फॉर्मॅट तोच आहे. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही ट्रेडिंग अकाउंट तयार करा, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करा आणि बॅलन्स शीट तयार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.